किती राऊंड आहे बोलू द्या ना यार. राउंड संगे ते आता ऑफिशियल होणार आहे. आई एम बिहाइंड बाय मेबी 800. लेकिन जितनी मेहनत करा क्या जितना मेहनत किया था आपने उस उतना आपको दिख रहा है. अच्छा फाइट है. एज अ इंडिपेंडेंट आई हैव गिवन अ गुड फाइट एंड आई विल थैंक पीपल ऑफ पणजी फॉर सपोर्टिंग. पण मग पुढे फाईट पुढच्या राऊंड मध्ये मार्जिन कमी होईल पुढच्या राऊंड मध्ये. उत्पल जी तर उत्पल परिकरचं म्हणताय You said it was a very close fight. So how do you see fight till now? But are you satisfied with your fight and the results which are coming? जिस तरह से फाइट किया आपने उस पर आपका क्या कमेंट है? आप क्या कर रहे हैं? डोंट ब्रिंग द कैमरा इन द फेस हियर. लेकिन आपको लगता है अभी कोई टर्न अराउंड हो सकता है? नहीं, सब राउंड खत्म हो गए. वो क्लोजिंग कर रहे हैं. थैंक यू. उत्पल किती कमी पडलं होतं उत्पल निकालाचे जे कल येत आहेत काय वाटतं. इट्स अ गुड फाइट. आजचं होत काही घेत आहे. फाइटिंग इंडिपेंडेंट अँड पीपल आर सपोर्टेड अँड थँक यू. तुम्ही चांगली फाईट दिली आहे मात्र उत्पल आपको लगता है आपको बीजेपी में आप आएंगे ऑफर आए तो बीजेपी पर जाएंगे आप? उत्पल इतकं कमी कसं पडलं तुका पणजेकरांनी विश्वास कमी दाखवलो कित्याक? हां, बरी फाइट आहे. पुढे कायम राहणार. सर थँक्यू. थँक्यू. पूरी फाइट में क्या करना चाहिए?